हॅलो, मी डॉक्टर पल्लवी तानाजी साळवे पवार. मी एक नॅचरोपॅथी डॉक्टर आहे आणि वेद नेचर क्युअर या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टाईप्स ऑफ सलाड आणि त्याचे तुमच्या हेल्थसाठी काय बेनिफिट्स आहेत ते. जसं आपण आपल्या गाडीचं सर्व्हिसिंग करून घेतो तसेच आपल्या शरीरालासुद्धा सर्व्हिसिंगची गरज असते. म्हणजे शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढण्याची गरज असते. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉक्सिक मटेरियल ॲक्युम्युलेट होत असतात आणि त्यामुळे आपण आजारी पडतो. आपल्याला वेगवेगळे आजार होतात. त्यामुळे टॉक्सिन्स रिमूव्ह करण्यासाठी सलाड हे खूप महत्त्वाचं काम करतं. सलाड हे अँटी टॉक्सिक एजंट म्हणून काम करतं. तर सलाडचे मेनली 3 प्रकार आहेत. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला असेच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्या हेल्थशी रिलेटेड, तुमच्या आरोग्याशी रिलेटेड तुम्हाला पाहायला मिळतील. तर मेनली 3 टाईप आहेत. फर्स्ट आहे ते म्हणजे ग्रीन व्हेजिटेबल सलाड. त्यामध्ये तुम्ही गाजर, काकडी, मुळा, टोमॅटो, बीटरूट, तसेच पालक, कोथिंबीर, कढीपत्ता हे घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून तुम्हाला कट करून घ्यायचं आहे आणि त्याचं तुम्हाला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही सेंधव मीठ टाकायचं आहे. तेल वगैरे त्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. तुम्ही त्यामध्ये दही ॲड करू शकता. हे झालं ग्रीन व्हेजिटेबल सलाड. सलाडमध्ये अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतात, न्यूट्रिएंट्स असतात, फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे ते तुमच्या बॉडीसाठी खूप महत्त्वाचं काम करतं. तुम्हाला एनर्जेटिक ठेवतं, तुमच्या बॉडीमध्ये टॉक्सिक रिमूव्ह करायला मदत करतं. तसेच तुम्हाला जॉईंट पेन, लिव्हर डिसीज, किडनीचा प्रॉब्लेम, अदर कुठलाही डिसीज असेल तर त्यामध्ये तुम्हाला सलाड हे खूप महत्त्वाचं काम करतं रिकवर व्हायला. हे सेकंड टाईप आपण पाहूया, फ्रूट सलाड. फ्रूट सलाडमध्ये तुम्ही सीझनल फ्रूट जे ज्या सीझनमध्ये अवेलेबल आहेत भरपूर प्रमाणात ते घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला बनाना अवॉइड करायचा आहे. फ्रूट तुम्ही स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचे आहेत. मग तुम्ही ऑरेंज घेऊ शकता. ऑरेंज, ॲपल, पेरू, स्ट्रॉबेरी असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये फ्रूट्स तुम्ही डाळिंब घेऊ शकता. थर्ड सलाडचा प्रकार आहे तो स्प्राउट सलाड. त्यामध्ये तुम्ही गहू, मेथीदाणे, मूग, हरभरा याला मोड आणायचे आहेत. मोड आल्यानंतर त्याचं तुम्ही सलाड तयार करायचं आहे. हे त्यामध्ये तुम्ही सेंधव मीठ, तसेच ओनियन, कांदा, टोमॅटो, काकडी हे सुद्धा तुम्हाला हवं असेल तर कट करून त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर हे तुमचा ब्रेकफास्ट हा स्प्राउट सलाड असला पाहिजे, कारण ते हाय एनर्जेटिक आहे. न्यूट्रिएंट्सचं प्रमाण त्यामध्ये जास्त आहे. तुम्हाला दिवसभर छान फ्रेश एनर्जेटिक वाटतं. त्यामुळे तुमचा ब्रेकफास्ट हा तुम्ही स्प्राउट सलाडच करायचा आहे. जर तुमच्या डाएटमध्ये हे तिन्ही प्रकारचे सलाड तुम्ही जर त्याचा समावेश केला तुमच्या डाएटमध्ये तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल आणि तुम्ही छान हेल्दी राहायला त्यामुळे मदत होईल. थँक्यू.